नागपूर जिल्ह्यातील काटोल मार्गावर एक कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला, त्यात 6 जणांचा मृत्यू झाला आहे. मध्यरात्रीनंतर काटोल तालुक्यातील सोनखांब आणि चारगावमधील शिवाराजवळ ही घटना घडली. शुक्रवारी मेंढेपठार गावातील काही लोक एका लग्नाला गेले होते. रात्री क्वालिसमधून नागपूरकडून काटोलच्या दिशेने जात असताना एका भरधाव ट्रकने क्वालिसला धडक दिली. समोरून धडक दिल्याने क्वालिसचा चेंदामेंदा झाला व 6 जणांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. सर्व मृतक हे एकाच गावातील निवासी असल्याचे सांगण्यात येत आहे. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा.